फ्रेंड्स, खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे इझी किचन क्लासमध्ये। आज आपण थंडीचे पौष्टिक लाडू बनवणार आहोत। तर फ्रेंड्स, यासाठी मी प्रमाण जे पण घेतलेलं आहे ते मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे। आणि त्या अगोदर आपण हे जाणून घेऊया की हे लाडू जे आहेत हे थंडीत बनवले जातात। आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की तुमची पाठदुखी, गुडघेदुखी हे जे आजार असतात हे याच्यापासून खूप लवकर बरे होतात। आणि खूप लोक हे थंडीमध्ये पण बनवतात आणि खूप लोक हे थंडी गेली तरीही हे खाता येतात, इतके पौष्टिक असतात। लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी उपयुक्त असे हे लाडू आहेत। तर फ्रेंड्स, सगळ्यात अगोदर आपण हे प्रमाण पाहून घेऊया। तर मी येथे पीठ घेतलेलं आहे, हे गव्हाचं पीठ आहे आणि याचं प्रमाण जे आहे ते अर्धा किलो इतके आहे। आणि सोबतच मी याच्यामध्ये खोबरं जे आहे ते तुकडे करून घेतलेले आहेत, याचा आपण मिक्सर करणार आहोत। तर खोबऱ्याचे जे तुकडे आहेत हे पण मी खोबरं अर्धा किलो वापरलेलं आहे। सोबतच मी त्याच्यामध्ये खारीक वापरलेली आहे, खारीक आहे ती पण अर्धा किलोच वापरलेली आहे। तर ते खारीक जे आहेत त्या बिया मी यातल्या बिया ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहे खारीकमधल्या, आणि खारीक जे आहे ते अगदी असं मोकळं करून घेतलेलं आहे। कारण मिक्सरमध्ये ज्यावेळेस आपण याला करूया त्यावेळेस मिक्सरचं भांडं तुटण्याची शक्यता असते, त्यासाठी अगोदर या बिया ज्या आहेत त्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत आणि सर्व खारीक व्यवस्थित पाहून घ्यायचे आहे। सोबतच मी याच्यामध्ये घेतलेले बादाम, तर बादाम जे आहेत मी 100 ग्रॅम घेतलेले आहेत। हवे तर तुम्ही बदामाचं प्रमाण जे आहे ते वाढवू शकता, कमी जास्त तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता। सोबतच मी याच्यामध्ये डिंक घेतलेला आहे। आता डिंकाचं प्रमाण जे आहे ते पण तुम्ही कमी जास्त वगैरे करू शकता, तुम्हाला हवं तसं प्रमाण तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता। आणि डिंक पण आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे। तर याच्यामध्ये पिठी साखर जी आहे ती पण मी अर्धा किलो इतकी घेतलेली आहे, ही पूर्ण पिठी साखर आहे। जर तुम्ही घरी करत असाल पिठी साखर तर एकदा तुम्हाला गाळणीने वगैरे गाळून घ्यायची आहे, कारण की लाडवामध्ये पिठी साखरेचं प्रमाण जे अगदी एकदम बारीक पाहिजे। याच्यामध्ये थोडीशी जरी जाडसर साखर राहिली तर ती दाताखाली येते आणि लाडू जे आहेत ते चांगले लागत नाही। त्यासाठी तुम्ही पिठी साखर करताना एकदा गाळणीने जरूर गाळून घ्यायचे आहे। आणि मी येथे चांगलं तूप घेतलेलं आहे, तर हे जे तूप आहे हे 1 किलो आहे, तर मी यामधलं फक्त अर्धाच किलो वापरणार आहे। तर अर्धा किलोचं सहसा प्रमाण ठेवायचं आहे, प्रत्येक गोष्ट ही अर्धाच किलोच्या हिशोबाने ठेवायची आहे। आणि सगळ्यात महत्त्वाचं आता पीठ जे आहे आपल्याला भाजून घ्यायचं आहे। आणि पीठ भाजताना सगळ्यात इम्पॉर्टंट लाडवातला हाच एक पॉईंट आहे की पीठ जे आहे ते आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, कारण पीठ जे आहे कच्चं राहिलं तरी ते दाताखाली लागतं आणि पिठळ असे लाडू लागतात। तर पीठ आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे। तर सगळ्यात अगोदर आपण मिक्सर करून घेऊया। मिक्सरमध्ये आपल्याला हे जे खोबरं आहे आणि खारीक खोबरं आणि डिंक जो आहे तो बारीक करून घ्यायचा आहे। तर फ्रेंड्स, मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे तापायला, आणि आता कढई थोडीशी तापली का आपण त्याच्यामध्ये तूप टाकून घेऊया। तर फ्रेंड्स, कढईमध्ये आपण तूप टाकून घेतलेलं आहे आणि तूप असं व्यवस्थित कडकडीत थोडंसं गरम करून घ्यायचं आहे। तर थोडं तूप वितळलं की आपण त्याच्यामध्ये पीठ टाकून घेऊया। तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपल्याला पीठ जे आहे ते पूर्ण कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सारखं आपल्याला हलवून पीठ भाजून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे। अगोदर तूप तापेपर्यंत फुल ठेवली तरी चालेल, पण ज्यावेळेस आपण आट्टा शेकतो त्यावेळेस मीडियम ठेवायची आहे फ्लेम, खूप जास्त फुल करून ठेवायची नाही, कारण आट्टा जे आहे पीठ जे आहे ते जळण्याची शक्यता असते। तर मी गॅसच्या फ्लेमला मीडियम केलेलं आहे। तर हे पहा फ्रेंड्स, पीठ जे आहे ते बऱ्यापैकी आता आपलं भाजत आलेलं आहे आणि कलरसुद्धा गोल्डन होत आलेला आहे। तर आपल्याला अजून 1-2 मिनटं मी अजून पीठ हे भाजणार आहे। त्यानंतर आपण त्यामध्ये डिंक टाकूया। तूप जास्त असल्यामुळे पीठ जे आहे ते अगदी मऊसर झालेलं आहे, तूप आपल्याला त्यासाठी, आणि तूप जे आहे ते जास्त टाकल्यामुळे पीठ जे आहे ते जळतही नाही आणि चिकटतही नाही, आणि त्यामध्ये जो कलर आहे तो हवा तसा आपण घेऊ शकतो। हे पहा फ्रेंड्स, अगदी 1-2 मिनटं मी भाजणार आहे। हे पहा फ्रेंड्स, आपलं पीठ जे आहे व्यवस्थित भाजलेलं आहे। आता आपण याच्यामध्ये डिंक टाकून घेऊया। डिंक टाकल्यानंतरही गॅसची फ्लेमला एकदम लो ठेवायचं आहे आणि डिंक याच्यामध्ये व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे। डिंक जो आहे आपोआप तळला जातो, कारण अजून आपलं पीठ जे आहे ते गरम आहे आणि तूपसुद्धा भरपूर आहे त्याच्यामध्ये। तर तुम्ही आवाज ऐकू शकता डिंकाचा तळले गेलेला, तर वेगळा काही डिंक तळावा लागत नाही त्यासाठी। तर हे पहा फ्रेंड्स, आपण हे जे आपलं खोबरं आणि खारीक जे होतं ते बारीक करून घेतलेलं आहे, खूप जास्त बारीक करायचं नाही आहे। अशा प्रकारे थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, कारण लाडवामध्ये ज्यावेळेस आपण खातो त्यावेळेस ते तोंडात येतात,
खूप छान टेस्ट लागते. खूप जास्त पावडर करून घ्यायची नाही. अशाच प्रकारचं आपल्याला हे मिश्रण हवं आहे. तर मी हे पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे आणि सोबतच मी बदाम जे आहेत ते पण अशाच प्रकारे थोडेसे भरडलेले आहेत. खूप जास्त बारीक नाही ठेवलेले. हे पहा फ्रेंड्स. तर फ्रेंड्स मी गॅसवरून कढई जी आहे ती खाली घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपण जे पण आपले मटेरियल आहे बाकीचं ते पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. पीठ जे आहे ते अजूनही गरम आहे. तर आपण जे खारीक खोबरं होतं तेही याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर मी एकदा थोडं टाकते आहे. पूर्ण जितकं मटेरियल आपण बारीक करून घेतलेलं आहे ते पूर्ण याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. पिठी साखर पण टाकून घेऊया आपण. आणि पूर्ण जे मिश्रण आहे ते आपण मिक्स करून घेऊया. मिश्रण गरम आहे त्यासाठी चमच्याचाच वापर करायचा आहे आणि चमच्यानेच आपण हे पूर्ण मिश्रण मिक्स करून घेऊया. तर हे पहा फ्रेंड्स, एका मोठ्या भांड्यामध्ये मी हे सगळं ट्रान्सफर करून घेतलेलं आहे आणि आता आपण लाडू बांधूया. तर तुम्हाला हवं तितकं प्रमाण तुम्ही हातामध्ये घेऊ शकता आणि अगदी गोल गोल फिरवत आपल्याला लाडू बांधायचा आहे. तर पहा फ्रेंड्स, अशा प्रकारचे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे पहा फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे आपल्याला पूर्ण लाडू हे बांधून घ्यायचे आहेत आणि पूर्ण लाडू मी अशाच प्रकारचे बांधून घेणार आहे आणि एका डिशमध्ये आपण ते सर्व करायला ठेवूया. तर हे पहा फ्रेंड्स, आपले थंडीचे लाडू बनवून अगदी तयार झालेले आहेत आणि खूप पौष्टिक हे लाडू. तर फ्रेंड्स, व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि अगदी खुसखुशीत आणि खूप छान हे लाडू बनतात. तर मी तुम्हाला एक तोडून दाखवते यामधला. तर हे पहा फ्रेंड्स, अशा प्रकारचे हे लाडू बनतात. तर फ्रेंड्स, व्हिडिओ जर आवडली तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. सो थँक्यू फ्रेंड्स, व्हिडिओला माझ्या तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल आणि तुम्ही जो सपोर्ट मला कायम देत राहता त्यासाठी. थँक्यू सो मच फ्रेंड्स.